मेडिकल ऑक्सिजन वेळेवर न मिळाल्याने अनेकांना जीव गमवावे लागत आहेत। अशातच माढा तालुक्यातील टेंभुर्णी MIDC मधील S&S मेडिकल ऑक्सिजन प्रकल्प सोलापूर जिल्ह्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतोय। प्रकल्पाची उभारणी केलेले राजाभाऊ शिंदे अनेक खडतर परिस्थितीचा सामना करीत प्रकल्प चालवित आहेत। विशेष म्हणजे राजाभाऊ शिंदेंचे स्वतःच्या घरासह इतर मालमत्ता बँकेच्या ताब्यात आहे। अशा आर्थिक पेच प्रसंगात असतानाही शिंदे सामाजिक दृष्टीने पदरमोड करीत प्रकल्प सुरू ठेवत आहेत। 24 तास सुरू असलेल्या या प्रकल्पामधून दररोज 1000 ते 1200 ऑक्सिजन टँक भरून त्यापुढे रुग्णालयाला पाठवल्या जात आहेत। 70 अधिक कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत। हा ऑक्सिजन प्लांट SS बॅग आणि फिलर्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाने 2015 असेंबल केला मी। 2015 चालू आहे। मध्ये काही अडचणीमुळं, लाईट बिलामुळं, काही टेक्निकली प्रॉब्लेममुळं काही बंद होता। फायनान्शियली अडचण वगैरे काही असायची, त्याच्यात थोडासा बंद पडला होता मध्ये। पण नंतर आता कोरोनाच्या परिस्थितीत तो व्यवस्थिशीर चालू आहे। आता रोजचं प्रोडक्शन साधारण जे प्रोसेस प्लांट आहे त्या प्लांटचं रोजचं प्रोडक्शन साधारण 550 सिलेंडर होतात रोज। प्रोसेस त्याची अशी आहे की आम्ही कॉम्प्रेसरमार्फत हवा कलेक्ट करतो, त्या हवेला -198 टेम्परेचर देऊन त्याचं ऑक्सिजनचं लिक्विडमध्ये रूपांतर केलं जातं आणि ते लिक्विडमधलं परत वेपराईज करून गॅस करून भरला जातो। अशी त्याची प्रोसेस आहे साध्या सोप्या भाषेत। 2015 सुरू केलेला तुम्ही हा प्लांट, त्यावेळेस बऱ्याच वेळेला असं वाटायचं की हे फार त्रासदायक आहे, बँकेचा त्रास आहे। बऱ्याच प्रॉपर्ट्या बँकेने बी अटॅचमेंट केल्या, पण कुठं काही सबसिडी वगैरे तर कुणाची काही नाही याला मिळाली नाही, कुठं कुणाचं अनुदान नाही, काय नाही काय नाही। पण त्याच्यानंतर मी विषय की हा प्लॅन ठेवायचा आहे आपल्याला, हा विकायचा नाही किंवा काय नाही, काय होईल तसं होईल। नंतर लिक्विडचा टँक टाकला की ऑक्सिजन तर पुरवायचा आहे, हा प्राणवायू आहे, हा माणसाला जगण्याकरताच उपयोगाचा आहे। त्याच्याकरता आम्ही हा प्लांट अगदी चिकाटीने ठेवलाच, तो आता कामाला आला बऱ्यापैकी चांगल्यापैकी। किती वर्षापासून पुन्हा एकदा एंट्री केली? 2015 चालू केला, तर तो आतापर्यंत ही परिस्थिती आहे। 19-20 थोडेसे चढ उतार आले धंद्यात, थोडंसं अडचणी आल्या, पण बऱ्यापैकी आता आहे, कव्हर होतोय। जिल्ह्यातली साधारण बघा 8 तालुक्याला मी माल देतो, 8-9 तालुक्याला माल देतोय आता। तर त्याच्यात आपले बार्शी आहे, माडा आहे, परांड्याला काही माल जातो, परत आमचं करमाळा आहे, अकलूज माळीनगर आहे, माळशिरस आहे, पंढरपूर आहे, मंगळवेढा आहे, सांगोला आहे, या मोहोळ आहे, अशा ठिकाणी माल जातो। डॉक्टर वगैरे पाठवतात, बाकीचे डीलर वगैरे आमचे, सप्लायचा सिस्टीम सगळी अशा पद्धतीने आहे। नाही तर काय झालं, 1000 सिलेंडर आपण तयार करतो। प्रोसेस प्लांटचे 500-550 आणि 500-600 सिलेंडर, असे 1000-1200 सिलेंडर आम्ही तयार करतोय। पण ते सिलेंडर पुरत नाही ते, आणि त्याच्यामुळे वेटिंग आहेच आहे। तेवढं जरी फ्लोने तो माल भरला तरी वेटिंग मोठ्या प्रमाणात आहे आता, की कारण तेवढा ते आज जीवन ऑक्सिजन प्राणवायूचं आहे, तो जीवनच त्याच्यावर आहे। कामगार आहेत पण मी आणि मुलगा, माझी फॅमिली, आम्ही तिघजण हे प्लॅन पाहतोय। मंडळी इथलं घरातलं आणि सगळ्यांना चहा पाणी ड्रायव्हरला यायला करते, आणि मुलगा आहे माझा एक, तो मुलगा प्लांटवरचं पाहतो, आणि मी काय ऑफिशियली बाकीचं टेक्निकली आणि हे पाहतो, असे आम्ही तिघंजण मिळून इथं लागलेलो आहे। आणि आम्हाला म्हणजे आम्ही तिघंच पाहतो हे, मी पहाटं 2 येतो, इथं 2 येऊन आता संध्याकाळी 10 पाहतो, तो बी तीच पोझिशन आहे। आम्हाला झोप हा विषय, खुर्चीवर बसल्या बसल्या झोप घेतो आहे, 1 झाला आमची अशी कंडिशन आहे। आणि कारण आम्हाला त्याचा आनंद असा मिळतो की आमच्यामुळं कितीतरी लोकं वाचतात, हे सगळ्यात पुण्य मोठं आहे आमचं। म्हणजे आम्हाला जो आत्ता जो आनंद आणि आम्ही त्या प्रेरणेने काम करतो आहे, तर आमच्यामुळं कितीतरी लोकांना जीवदान आहे, त्याचा आनंद आम्हाला मिळतो।
असं काहीच नाही. आमचा 24 तास प्लॅन. तुम्ही रात्री 1 आला तर हीच सिच्युएशन असणार, पहाटे 3 आला तर हीच, आणि पहाटे 5 आलो तर हीच परिस्थिती असणार. काही नाही, कामगार नसेल त्यावेळेस आम्ही स्वतः करतो. कामगारांच्या दुट्या आहेत 8-8, 12-12 तासाच्या, ते साथ देतातच आहे. काही बाहेरचे कामगार आहेत त्या पद्धतीनं ते. आमचा एक कामगार 52 तास उभा होता. हा ऑपरेटर आमचा दुसरा पळून गेल्यामुळं तो एकच ऑपरेटर, तर तो 52 तास काम करत होता कंटिन्यू. यादव म्हणून येतो. हा, ते त्याच्यामुळं म्हणजे कामगारांचंही सहकार्य आहे, सगळ्यांचं सहकार्य आहे. एकही मिनिट बंद, कारण आम्हाला 1 मिनिट बंद ठेवणं म्हणजे आमच्या डोक्यात आहे की 4 लोकांचे प्राण वाचतील. त्याच्यामुळं आम्ही 24 तास त्याच्याकडे लक्ष देऊनच आहे. हा, मग त्याच्यामुळं 4 लोकांचा जीव वाचला म्हणजे कुठेतरी पुण्याचं काम. मी पहिल्यापासून गुरु रविदास महाराजांचं, मी चर्मकार समाजाचं आहे, रविदास महाराजांचा आश्रम वगैरे मी काढलेलं आहे. तर तिथं काही वृद्ध आहेत, काय अनाथ मुलं आहेत, म्हणजे मानवसेवा हा एक गुरु रविदास महाराजांचं ब्रीदवाक्य आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही ही सेवा आमची चालू आहे आता. हां, म्हणजे बऱ्या म्हणजे सामाजिक बांधिलकी दोन्ही फायदे, 2 रुपये फायदाही मिळतो, ते काम कुठेतरी समाजाकरता हे होतं, ह्या दृष्टिकोनातून आमचं चालू आहे सध्या आता. हां, क्रांती घडणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. मेरा नाम राम जन्म यादव, उत्तर प्रदेश मऊ जिले के. अभी प्लांट जो है पहले चलता नहीं था. पहले 100 सिलेंडर 150 सिलेंडर भरा जाता. अभी ये प्लांट इतना चल रहा है कि समझ जाइए कि भरने के लिए हमको टाइम नहीं है. यहाँ मैं कम से कम 40-45 घंटा ड्यूटी किया. इसके बाद ऑपरेटर नहीं था तो मैं 15 दिन 40-45 घंटा ऐसा करके ड्यूटी किया. 2 घंटा सोता 1 घंटा सोता ऐसा करके फिर प्लांट चालू कर देता. गाड़ी देखता, कोरोना के वजह से गाड़ी पर गाड़ी खड़ी है इधर बाहर में, तो मेरे को भी दया आता. मैं ला चलो चालू, अपना ही तकलीफ उठाएंगे थोड़ा. इसके लिए मैं बहुत तकलीफ उठाया. यहाँ सिलेंडर 12 सिलेंडर है, 12 सिलेंडर में आपको आधे घंटा 32 मिनट 28 मिनट ऐसा फीलिंग आएगा. काम चालू है तो इसके लिए तो आदमी को बचाने के लिए तो काम चालू किया गया है. हम लोग कर रहे हैं, इतना मदद कर रहे हैं. इतना घंटा ड्यूटी कोई कर नहीं सकता जितना मैं कर दिया यहाँ. तो आदमी को बचाने के लिए तो मैं ड्यूटी किया इतना घंटा ना. यहाँ मैं 7 महीने से हूँ. हाँ, 7 महीने से मैं यहाँ ड्यूटी. अभी छुट्टी नहीं लिया, घर गया नहीं. अभी जाने वाला था लेकिन एक कोरोना की वजह से जो है कि ये बोले छुट्टी अभी तुमको 2-3 महीने नहीं मिलेगी, अभी रुको. हाँ, तो रुका हूँ.